राजापूरची गंगा आली हो। कशी वरून गंगा घेऊन चाललोय एक्सप्लोर जे आम्ही बघतो ना ते आम्ही आता एक्सप्लोर करतो की आम्ही फिरून येतो। तुम्ही सुद्धा कधी राजापूरच्या गंगेला आलात नेक्स्ट टाइम तर आवर्जून याच पायवाटेने भेट द्या। राजापूरची गंगा आली हो। नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ। मी भूषण स्वागत करतो आपल्या आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये। तळ कोकणातील राजापूरची गंगा जी ऐतिहासिकालीन सुप्रसिद्ध 14 कुंड पाण्याने भरली जात असून 3 वर्षातून एकदा हा चमत्कार पाहायला मिळतो आणि 2024 साली देखील शिमगोत्सव दरम्यान हा चमत्कार पाहायला मिळाला, म्हणजेच राजापूरची गंगा अवतरलेली आहे। तर या राजापूर गंगेचे दर्शन करण्यासाठी आणि तो आगळा वेगळा अनुभव घेण्यासाठी मी चाललो आहे राजापूरच्या गंगेला। करंट लोकेशन राजापूर एसटी बस स्टँड 6 ते 7 किलोमीटर अंतरावर उन्हाळे गाव आणि तेथून पुढे लागते राजापूरची गंगा। मग ही राजापूरची गंगा नेमकी काय आहे, तेथे जाण्याचा मार्ग कोणता, तेथे गेल्यानंतर अजून काय काय आपल्याला पाहायला मिळेल, संपूर्ण तुम्हाला माहितीसह प्रवास आजच्या व्हिडिओमधून बघायला मिळेल। तर आवर्जून सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि माझ्यासोबत राजापूर गंगेच्या तीर्थ क्षेत्राचा लाभ घ्या। करंट टायमिंग सकाळचे 8:30 वाजले, राजापूरचा सकाळी बस स्टँड लगातार 4 लाल परी। समोर बस लागली राजापूर फोपेरी, ही बस आपल्याला घेऊन जाईल थेट उन्हाळे गावामध्ये। कारण राजापूर बस स्टँड ते राजापूर रेल्वे स्टेशन खूप कमी क्वचित बसेस पाहायला मिळतात, दिवसातून 1 किंवा 2, त्यामुळे ही बस नशिबाने मिळाली मला उन्हाळे गावात जायला। कारण इथून उन्हाळे गावात जायला प्रमाण बसेस खूप कमी आहे। तिकडे खायला मिळेल की माहीत नाही, बिस्क्यूटचा पुढे घेऊन ठेवूया, कारण मी तर बाबा राजापूरच्या गंगेला पहिल्यांदा चाललोय। तुम्ही सुद्धा येत आहे, चला चला चला। तिकीट मला मिळाली राजापूर ते उन्हाळे 10 रुपये। ज्या ठिकाणी गरम पाण्याचे झरे, गरम पाण्याचे तोंड आहे, त्या ठिकाणी आपण पोहोचू आणि पुढे मग राजापूरच्या गंगेचे दर्शन घेऊ। ही राजापूरची आतील बाजूरपेठ, छत्रपती शिवाजी महाराज की जय। काय नाव आहे गाडीचं? कोणचं? काहीतरी पापेरे, काय पोफेरे।
अगदी 15 मिनिटात पोचलो राजापूर बस स्टँड ते उन्हाळेगाव, आणि उन्हाळेगाव राजापूर बस स्टँड पासून फक्त 10 मिनिटे अंतरावर आहे. मला वाटलं लांब असेल, पण नाही, जवळ आहे. कोणतं गाव? उन्हाळेगाव. उन्हाळेगाव समोर महालक्ष्मी मंदिर, आणि त्याच्या शेजारी आहे गरम पाण्याची झरी. उन्हाळे गरम पाण्याचा झरा. आणि या ठिकाणी वर्षाचे 12 महिने जे पाणी असतं ना, कायम कायम गरम पाणी. सुंदर असं निसर्गरम्य वातावरण. आणि या ठिकाणी पुरुषांकरिता प्लस स्त्रियांकरिता वेगळं नाही, ही वाली पुरुषांकरिता. चला जाऊ. आधी गरम पाण्याचा झरा, गरम पाणी आंघोळ करून घेऊ, आणि मग महालक्ष्मी मंदिर जाऊन पाया पडत वरती गंगेकडे जाऊ. भरपूर गर्दी आहे बघा, आणि समोर दिसतोय प्रवाह पाण्याचा. इथूनच येतं गरम पाणी. कोकणातील राजापूर तालुक्यातल्या उन्हाळे गावात वर्षाचे 12 महिने 365 दिवस 24 तास गरम पाण्याचा प्रवाह वाहत असतो. बरेच लोक या ठिकाणी येथे येऊन स्नान करतात आणि तृप्त होऊन जातात. निसर्गाचा हा चमत्कार बघून लोकांच्या मनात प्रश्न निर्माण होतो की हे कसे काय शक्य. गरम पाण्याचा झरा म्हणजे भू औष्णिक जागा जिथून गरम भूजल जमिनीवर वाहतात, आणि हे पाणी त्वचा रोगनाशक असल्याची भावना आहे. निसर्गाने मिळून दिलेल्या या पुण्य तीर्थाचा लाभ घेत आता आपण जाऊ महालक्ष्मी मंदिरात पाया पडला, आणि तिथून दर्शन घेत वरती राजापूरच्या गंगेमध्ये पुन्हा एकदा स्नान करायला. गरम पाण्याचे झरे वर्षाचे 12 महिने 364 दिवस कायम, ते सुद्धा 24 तास. आणि पाया पडायला भाविक सगळे जसे आंघोळ करतात तसेच ओल्या कपड्यासहित दर्शन करून पुढे जातात. महालक्ष्मी मंदिर, उन्हाळेगाव, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. समोर बघा होळी उभी केली आहे, किती मोठी. उन्हाळेगावातील गरम पाण्याच्या झऱ्यापासून थेट गंगेपर्यंत जायला शॉर्टकट रस्ता आहे. जर तुम्ही पायी चालत जात आहे तर, जर तुमच्याकडे गाडी असेल तसं पूर्ण फिरून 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 जावं लागतं. गाडी नसून पायी चालत जायचं असेल तर शॉर्टकट रस्ता दाखवतो. चला. ही अशी कमान दिसेल, कमानपासून ही चायची टपरी, आणि इथूनच हा वरती स्ट्रेट तुम्हाला घेऊन जायचं असतं गंगेकडे. असा मोठा तीव्र चढ आहे, जर तुम्हाला पायी चालत जायचं असेल तर अनटेन्शन नॉट, सगळे दगड आहेत. निसर्गाचा खऱ्या अर्थाने लाभ घेत तुम्हाला त्या पवित्र स्थानी पोचायचं आहे, आणि अशा गोष्टींचा लाभ घ्यायला खरंच मला तर व्हायलाही आवडतं. माझ्यासोबत अजून देखील येत आहेत भाविक पायी चालत चालत. अंतर जास्त नाही, फक्त 10 ते 15 मिनिटे पायी चालत, आणि जाताना तुम्हाला फणस हे देखील पाहायला मिळतात. 10 मिनिटांमध्ये पोहोचेनच मी ज्या ठिकाणी गंगा उतरली. पण तुम्ही मात्र व्हिडिओ शॉटपर्यंत पाहत राहा, पण त्याआधी कमेंट करायला विसरू नका. हर हर गंगे. राजापूरची गंगा आली हो असं ऐकताच निसर्गाच्या अनमोल तीर्थाचा लाभ घेण्यासाठी भाविक यायला सुरुवात करतात. दर 3 वर्षांनी 2 महिन्यांकरिता गंगेचे दर्शन होते. स्थानिक लोकांच्या सांगण्यानुसार गंगा 3 वर्षांनी येतेच, पण सध्या कधी 2 वर्षात तर कधी वर्षभरातच. 2024 साली राजापूरच्या गंगेचे 24 मार्च 2024 रोजी सकाळी आगमन झाले. साधारणतः मीन राशीत सूर्य असताना एप्रिल मे मध्ये येते. गंगा प्रकट होण्याआधी बेसुमार वारा सुटतो, हवेमध्ये मोठ्या प्रमाणात फरक जाणवतो. जेव्हा प्रचंड वेगाने गोमुखातून धबधबा वाहतो तेव्हा तो फवारा
अंगावर सहन होत नाही. मूळ गंगा वाहते ती एका पवित्र वृक्षाच्या मुळाशी असलेल्या उगमस्थानातून. आत काशीकुंड आहे जिथे गंगेचा मोठ्या प्रमाणात प्रवाह दिसून येतो आणि त्याच गुमुखाखाली भक्तगण येऊन स्नान करतात. मूळ गंगा उगमाच्या समोर 12 कुंडे आहेत. वरुण कुंड, हिमकुंड, वेदिका कुंड, नर्मदा कुंड, सरस्वती, गोदा, यमुना, कृष्णा, सूर्य, चंद्र, बाण व अग्निकुंड. या कुंडातील पाण्याचं तापमान साम्य नसून लहान मोठा फरक दिसून येतो. काही कुंडातील पाणी गरम कोमट तर काही थंड. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील गंगास्थान केल्याचा उल्लेख आढळून येतो. तर माऊली, तुम्हाला आतापर्यंत राजापूरच्या गंगेबद्दल देण्यात आली माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. माझ्यासमोर पाहू शकता या ठिकाणी 14 कुंड, मगाशी आपण जी नावं घेतली हे काशीकुंड. ज्यावेळेस गंगा येते तेव्हा असं पाणी भरलेलं असतं आणि एक होल आहे, त्या होल्याच्या सहाय्याने पुढे गायमुख आणि त्याच गायमुखच्या सहाय्याने बरेच भाविक तीर्थक्षेत्र घेत असतात. पाहू शकता इथे गुरुजी आहेत, ते असं कळशीने भरून प्रत्येक भाविकास बाहेर जाऊन स्नान करून देतात. मगाशी डायरेक्ट पाणी होतं, गरम पाण्याचं झालं त्यामुळे काही वाटलं नाही, पण असे एकूण 14 कुंड आहेत आणि अजून तरी पाण्याची पातळी खाली आहे. आंघोळीसाठी मी छोटंसं हे आणलं बघा, पेला. ॲक्च्युली जग आणलं पाहिजे होतं खरं तर, पण असो हे तर हे. कुंडातील तीर्थक्षेत्र बसून गणेश झाला आहे, बाकी तर सर्व कुंडातील पाण्याचे तीर्थक्षेत्र घेऊ आणि मग गंगा देवीचे दर्शन करून घेऊ. तुम्हाला देखील राजापुरातील गंगा स्नान करायचे असेल तर कृष्णकुंडापासून वरून खाली येत सर्व कुंडातील तीर्थ घ्यायचे आणि मग आत असणाऱ्या काशीकुंडातील पाण्याने स्नान करत गंगा मातेचे दर्शन घ्या. येथे असणाऱ्या सर्व कुंडातून तीर्थक्षेत्र घेत आता जाऊ मेन ठिकाणी जेथे प्रत्यक्ष गायमुखातून तीर्थ येत. भरपूर गर्दी आहे भाविकांची तीर्थक्षेत्र घ्यायला. चला आपण पण जाऊ सावकाश सावकाश. आपले एक सबस्क्राईब भाऊ की दादा, आपलं नाव तेजस. कसे वाटतात व्हिडिओ? मला हर हर गंगे. पवित्र अशी गंगा स्नान करून आता जाऊ गंगा देवीच्या पाया पडायला, पण त्या आधी फुलं घेऊ. अजून देखील छोटे मंदिर आहेत, तिकडे जाऊन सुद्धा आपण पाया पडून घेऊ. कसं आहे मावशी, 10 रुपये? उन्हाळे गावातील गरम पाण्याच्या झरेतून 10 मिनिटे पायी चालत गंगास्थान आहे. येथे भाविकांना नारळ उटी, दुर्वा फुले, बेलाची पाने तसेच प्रसाद म्हणून कंदीपेढा वाटला जातो. मालवणी खाजा, फुटाणे हे देखील पाहायला मिळतात. तुम्हाला या गंगेचे पाणी घरी न्यायचे असेल तर मूळ गंगा या ठिकाणी येऊन वाहत्या झऱ्याचे पाणी घ्या. हे पाणी देवांच्या अभिषेकासाठी घेऊ शकता किंवा तहान लागल्यास पिऊ देखील शकता. अजून एक आपल्या सबस्क्राईबरशी भेट झाली. दादा आपलं नाव? आणि आले आहेत खास कोल्हापूरवरून राजापूरची गंगा पाहायला आणि देवदर्शनाला. कसं वाटलं बघून? कोल्हापूरला कुठे? कोल्हापूरला शुक्रवार भेट. हा कोल्हापूर मध्ये. अच्छा, आणि आपले व्हिडिओ आवडीने पाहतात. कसे वाटतात व्हिडिओ? मस्त. मी बघत असतो, वाट बघत असतो कधी व्हिडिओ आले की पहिल्यांदा बघायचे. धन्यवाद. तुम्हाला रेल्वेचे आवडतं की एसटीचे आवडतात? दोन्ही तरी पण असं एसटीचे. वा जबरदस्त. अजून एक आपले दादा जे आवडीने व्हिडिओ पाहतात. दादा आपलं नाव? देसाई. तुमची कन्या? हो. काय नाव हिचं? वैद्यही देसाई. वा वा, कशी वाटत व्हिडिओ तुम्हाला? स्नान केलं तुम्ही? हो. मन एकदम प्रसन्न. अच्छा, आता पुढचा दौरा तुमचा मग? काशीद. कशेरी. अच्छा अच्छा, चांगलं. आणि आले सांगली वरून खास? चालेल चालेल, फिरा फिरा, मस्त एन्जॉय करा कोकण. धन्यवाद. आणि आपले व्हिडिओ सुद्धा असेच पाहत राहा. धन्यवाद. टाटा टाटा टाटा. मूळ गंगेचं पाणी ते तर घरी घेऊन जाऊया. धन्यवाद धन्यवाद.
बोलता बोलता अजून आपल्या सबसेबला त्यांची भेट झाली आणि इकडचे स्थायिक आहे. दादा आपलं नाव? माझं नाव रोहिदास पंगेरकर. विशाल गुरु. तुम्ही दोघे भाऊबंदच आहेत. कशी वाटत व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ म्हणजे एक नंबर नार खुळा. व्हिडिओ आम्ही पाहतो चांगला माहिती. नक्की म्हणजे आपण इनपुट देतोय तर आउटपुट मिळतोय समजायला मला हरकत नाही. नक्की आपले आश्वर कायम अशी असो आणि आपली सोबत प्रवासाची सोबती अशीच कायम पुढे चालत राहू. धन्यवाद. बोला गणपती बाप्पा हर हर गंगे. अजून आपले सबस्क्राइबर मित्र, दादा आपलं नाव? शिवम चव्हाण. आणि राहणार इकडचे? मस्त वाटत व्हिडिओ बघायला. हा प्रश्न विचारायच्या आधी त्यांनी मला सांगितलं. मग आता भेट झाली इकडे येताना. इकडे बघितलं दादा आहे तो बोलला दादा रे दिसतोय म्हणून आलो तिकडून चालत. मग ते दादाच आहे नेहमी ओळखलं आपल्या कोकणचा. कोकणचा टीशर्ट आपला नादच खुळा. बाय घ्या बाय घ्या. कसे वाटत व्हिडिओ बाकी? एकदम भारी छान एकदम. धन्यवाद धन्यवाद. बघतो ती झालेले व्हिडिओ परत रिपीट बघतो. एवढी आवड आहे. अरे वा वा धन्यवाद. बारावी परीक्षा दिली ना. हा मग आता काय घरी काय टाइमपास तुझे व्हिडिओ. मला चांगला सगळे म्हणजे लास्ट पासून सगळे व्हिडिओ बघत असो. प्रवास असेच कर. आपला प्रवास कायम असाच असून ते व्हिडिओ चांगले बनवत जा. धन्यवाद धन्यवाद कायम. चला फायनली गंगा स्नान करून गंगा मातेचे दर्शन करून सुशेगात बसलोय वटाच्या झाडाखाली. एकदम शांत वातावरण, सुंदरशी सावली आणि थंडगार वारा. गंगा स्नान करण्यासाठी बऱ्याच भक्तांची आता गर्दी वाढत चालली आहे. दुपारचे 12 वाजून गेले पण जे कोणी नवीन भाविक येत आहेत गंगा स्नान करण्यासाठी कृपया करून इथे जे 9 कुंड आहेत तिथे उतरू नका. कारण प्रत्येकाच्या पायाला इथे धूळ लागली असते, माती लागली असते. तेच पाय घेऊन आपण खाली उतरलो त्याचं पावित्र्य पूर्णपणे खराब होऊन जाते. निसर्गाने मिळवून दिलेलं वैभव आहे ती अमूल्य देणगी, ती आपल्याला कायम टिकवायची आहे. कृपया करून हां वाटले तर नाही ते जग घेऊन या, पाण्याचे मोठे बॉटले घेऊन या आंघोळीसाठी, पण उतरू नका. बस एवढंच माझं म्हणणं आहे. चमत्कारिक राजापूरच्या गंगेला भेट द्यायची असेल पण येणार कसे लक्षात ठेवा. तुमची स्वतःची प्रायव्हेट कार किंवा बाईक असेल तर मुंबई गोवा हायवेपासून राजापूरचा मोठा ब्रिज पार करून थेट गंगेपर्यंत येऊ शकता. किंवा राजापूर रेल्वे स्टेशन रोडवरून येत उन्हाळे गावात असणाऱ्या गरम पाण्याचे झरे पाहून 10 मिनिटे पाय चालत गंगेला जाऊ शकता. रेल्वे किंवा बसने प्रवास करायचा झाला तर राजापूर रेल्वे स्थानक हे उन्हाळे गावापासून 15 किलोमीटर अंतरावर आहे. तेथून प्रायव्हेट ऑटो किंवा ग्रुप सर्कल असेल तर तुम्ही आरामात प्रायव्हेट गाडी करून येऊ शकता. कारण स्टेशन पासून उन्हाळे गावात किंवा एसटी डेपो पर्यंत एसटी बसेसचे प्रमाण खूप कमी प्रमाणात दिसून येते. जर तुम्ही एकटे आहात तर बेस्ट ऑप्शन रत्नागिरीला उतरा. तेथून 1.5 तासात एसटी बस पकडत राजापूरला येऊ शकता. मग राजापूर डेपो पासून जांभवली म्हणा, हसूर, हुफेरे, जांभई तिटात गावात जाणारी एसटी पकडून उन्हाळे गावात उतरा. खर्च एकूण फक्त 150 रुपये आणि येताना देखील असाच तुम्ही प्रवास केलात तर कमीत कमी 500 रुपयांचा आत तुमचा हा प्रवास होऊ शकतो. तुमच्याकडे गाड्या असतील 2-व्हीलर, 4-व्हीलर किंवा असे 17-सीटरचे टीटी तर या ठिकाणी तुम्ही पार्किंग होऊ शकता ह्या साईडला प्लस त्या साईडला देखील. शाळा आहे जिल्हा परिषद शाळा उन्हाळे नंबर 1 मराठी शाळा, तर इकडे तुम्हाला पार्किंग मिळेल मोफत. गाडी घेऊन येण्यासाठी मार्ग सोपा. मुंबई गोवा हायवेपासून अर्जुना नदीवरचा मोठा ब्रिज लागेल राजापूरचा, म्हणजे जो रोड जातो तुम्हाला गोवा कुडाळ कणकवली या दिशेने तेथून लागेल डोंगरतिटा. आणि डोंगरतिटाच्या जर पुढे आलं की तुम्हाला लाल कलरमध्ये बोट दिसेल राजापूरची गंगा. बस डावीकडे वळून तुम्हाला या ठिकाणी यायचं आहे. पण माझा मात्र एकदम सोपा रस्ता, आपण ज्या दिशेने मगाशी आलो त्याच दिशेने 10 मिनिटे खाली उतरत जायचं आहे उन्हाळे गावात. सावकाश सावकाश जाऊ. तुम्हाला दिसला का सर्वात मोठा ब्रिज? राजापूरचा सर्वात मोठा ब्रिज मुंबई गोवा हायवे आणि खालून नदी वाहते अर्जुना नदी. खाली घरं पण आहेत, हा गाव पण आहेत मोठी मोठी. तुम्ही सुद्धा कधी राजापूरच्या गंगेला आलात नेक्स्ट टाइम तर आवर्जून याच पायवाटेने भेट द्या. म्हणजे खऱ्या अर्थाने राजापूरची गंगा पाहिली आणि ती अनुभवली याची प्रचिती येते. आणि या पायवाटेमध्येच बरीच आंब्याची बाग, काजूची झाडं, पूर्ण निसर्गरम्य वातावरण, मन एकदम कसं प्रसन्न करणार. पण यार भीती वाटते की आम्ही हा क्षण अनुभवतोय पण येणारी पुढची पिढी त्यांना हे सर्व बघायला मिळेल की नाही हा मोठा प्रश्न पडतो. जेथून सुरुवात केली तिथेच आपली वाट संपलेली आहे या चाईच्या टपरीवरती येऊन. अंगोत वरती केली, आता गरमागरम चहा पिऊन घेऊ. या अजिंचा स्टॉल आहे इथं 5 रुपयाला चहा, 5 रुपयाला हाफ, 10 रुपयाला फुल चहा. बरंच काय काय मिळेल, बिस्किट,
कुरकुरे मावशी वडापाव नाही मिळत का? वडापाव नाही मिळत? उडा आहे का? बरं चालतंय. उन्हाळे गरम पाण्याचा झरा, समोर महालक्ष्मी मंदिर, पुढेच आहे स्वामी समर्थांचा मठ. उन्हाळे गावात आला तर इकडचा परिसर फिरून घ्या, सोबत स्वामींच्या मठात देखील आवर्जून भेट द्या. गंगेचे तीर्थ घेऊन झाल्यानंतर उन्हाळे गावातील स्वामी समर्थांच्या मठात अवश्य भेट द्या आणि मग मुख्य राजापूर बाजारपेठेत येऊन दूत पापेश्वर मंदिर देखील जाऊ शकता. गावाचे नाव उन्हाळे. तसंच मालवण तालुक्यामध्ये देखील गाव आहे हिवाळे. राजापूरचं उन्हाळे, मालवणचं हिवाळे, तर पावसाळं बघूया कधी येता तो. तर मंडळी, राजापूर गंगेचे दर्शन आणि त्यातून देण्यात आलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. जे कोणी आहेत राजापूरचे त्यांनी मात्र आवर्जून कमेंट करा हॅशटॅग आम्ही राजापूरकर. आणि आज बरेच आपले सबस्क्राईब भोके मिळाले आणि सांगत होते स्वतःहून की मी जे व्हिडिओ बनवतो त्यांना आवडतात, प्लस त्या हिशोबाने ते बजेट ट्रिप प्लॅन करतात. म्हणजे ऐकून बरं वाटलं की माझी व्हिडिओ बघून ते त्यांची बजेट ट्रिप प्लॅन करतात, ती सुद्धा सक्सेसफुली. इनपुट देण्याचा प्रयत्न माझा सुरू आहेच, पण आउटपुट देखील मिळतोय यासाठी आपले सर्व प्रेक्षकांचे मनापासून खूप खूप आभार. राजापूर गंगेचा व्हिडिओ आवडला ना मग लाईक करा, सर्वांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया मंडळी आणखीन एका नवीन प्रवासाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही प्रवास पहा आणि माझ्यासोबत प्रवास करा.